जसजसा कागदोपत्री वापर आजच्या आधुनिक काळामध्ये कमी होत चाललाय, तसा स्टोरेज मीडियाचा वापर आजच्या काळात वाढत चाललाय। मित्रांनो, मी गोष्ट करतोय ती एसडी कार्ड बद्दल। आपण सर्वजण आपला पर्सनल डेटा सेव्ह करण्यासाठी आजच्या काळामध्ये एसडी कार्डचा वापर जास्तीत जास्त प्रकारे करतो। आपला कॅमकॉर्डर, मोबाईलचे एसडी कार्ड, त्याचप्रमाणे खूप ठिकाणी आपण एसडी कार्डचा वापर करतो। एसडी कार्ड्स मध्ये आपण फोटो, व्हिडिओ इत्यादी गोष्टी सेव्ह करतो। पण त्याचबरोबर आजच्या काळामध्ये एक प्रॉब्लेम आपल्या सर्वांना जाणवते, ती म्हणजे एसडी कार्ड करप्ट होणं। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एसडी कार्ड करप्ट का होतं आणि एसडी कार्ड करप्ट झालंय हे आपण कसं ओळखायचं आणि त्याची रिकव्हरी कशी घ्यायची आहे याबद्दल। नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मराठी मोबाईल कन्सल्टंट आणि तुमचा उद्योजक मित्र नचिकेत। आपण सर्वजण पाहत आहात माझं यूट्यूबचं चॅनल, ज्याचं नाव आहे एंटीकॉम। एसडी कार्ड टॅबलेट मध्ये, मोबाईल फोन्स मध्ये, त्याचप्रमाणे कॅमकॉर्डर मध्ये वापरतो। आणखीन एक गोष्ट सांगायची झाली तर प्रत्येक मेमरी कार्डला हा एक सर्टन लाईफ स्पॅन असतो आणि कोणतंही एसडी कार्ड आपण खूप दिवस, खूप वर्ष वापरलं नाही तर ते करप्ट होऊ शकतं। आता मी तुम्हाला सांगत आहे तुमचं एसडी कार्ड करप्ट झालंय हे कसं ओळखायचं। ते ओळखण्यासाठी काही चिन्ह तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर किंवा तुमच्या कॅमकॉर्डरवर दाखवले जातील। ही चिन्ह जर दिसली तर समजा तुमचं एसडी कार्ड करप्ट झालंय। एक ब्लॅक स्क्रीन या प्रकारच्या चिन्हाने दिसत असेल आणि एसडी कार्ड इज नॉट ॲसेसिबल असा मेसेज दाखवत असेल तर ती फाईल करप्ट झाली आहे आणि अनरीडेबल झाली आहे असे समजा। जर तुमच्या स्क्रीनवर अशा प्रकारचं चित्र दिसतंय तर समजावं की एसडी कार्डमधील फोटो मिसिंग झाले आहेत। जर तुम्ही तुमच्या स्मार्टफोन किंवा डिव्हाइस सिस्टीम थ्रू एसडी कार्ड रीड करण्याचा प्रयत्न करताय आणि रीड राईट एरर ऑन एसडी कार्ड असा मेसेज येतोय तर हे मेमरी कार्ड त्या डिव्हाइसमध्ये रीड होऊ शकत नाही असे समजावे। तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये एसडी कार्डमधील कंटेंट पाहू शकताय, मात्र कॉपी करू शकत नसाल आणि त्याचप्रमाणे जर ती डिस्क राईट प्रोटेक्टेड असा मेसेज दाखवत असेल तर ते मेमरी कार्ड करप्ट झालंय असं समजावं। अशा वेळी तुमच्या स्क्रीनवर आत्ता दाखवत असलेलं चित्र दिसेल। ज्यावेळी तुम्हाला अशा प्रकारचे चित्र दिसेल तेव्हा समजावे की एसडी कार्ड तुमच्या पीसीने रिकग्नाइज केलंय, पण तुम्ही ते कोणत्याही प्रकारे पाहू शकत नाही। तुम्ही कोणतेही फोटो पाहू शकणार नाही। अशा वेळी तुम्हाला डू यू वॉन्ट टू फॉर्मॅट इट नाऊ असं ऑप्शन दिसेल। एसडी कार्डवर फुलीचे चित्र दिसल्यास समजावे की आता आपण कोणत्याही प्रकारचा डेटा डिलीट, कॉपी किंवा सेव्ह करू शकणार नाही। जेव्हा तुमचे मेमरी कार्ड करप्ट होते तेव्हा प्रत्येक वेळी रिकवर होईलच याची काही शाश्वती नसते। त्याचप्रमाणे फिजिकल डॅमेज केसमध्ये देखील मेमरी कार्ड रिपेअर होत नाही, मात्र एखादी लॉजिकल एरर आली असल्यास ती काही सोप्या प्रकारे हाताळू शकतो। पाहूया कशा प्रकारे। कृपया लक्ष द्या, तुम्ही हे पहिल्यांदाच करताय का जे मी आता तुम्हाला सांगेन। मित्रांनो, तुमचं कोणतंही एसडी कार्ड फॉर्मॅट करताना ते HDHC सपोर्टेड आहे किंवा नाही हे पहिले चेक करून घ्या। जर तुमच्या कॅमकॉर्डर मध्ये यूज करणारं एसडी कार्ड हे HDHC टाइप मध्ये नसेल तर सुरुवातीला तुम्हाला डेव्हलपरच्या साईटवर जाऊन HDHC साठी आवश्यक असणारे सॉफ्टवेअर भरणे आवश्यक आहे। त्यामुळे कधीही कोणतेही मेमरी कार्ड फॉर्मॅट करण्या अगोदर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा। आता मी तुम्हाला सांगत आहे 7 फिक्सेस टू रिकवर युअर एसडी कार्ड। पहिला पॉइंट आहे कनेक्ट युअर एसडी कार्ड टू अदर डिव्हाइस। मित्रांनो, तुमचं एसडी कार्ड जर रीड होत नसेल तर सर्वात पहिला ऑप्शन म्हणजे तुमचं एसडी कार्ड दुसऱ्या फोन मध्ये किंवा दुसऱ्या डिव्हाइस मध्ये टाकून रीड केल्या जाते का हे पहा।
नंबर 2 चा पॉइंट आहे ट्राय CHDSK कमांड. मित्रांनो, दिलेल्या पहिल्या पद्धतीने देखील तुमचं SD कार्ड रीड होत नसेल तर कॉम्प्युटरला कनेक्ट करून CHDSK कमांड देऊन चेक करा. असाइन ए न्यू ड्राइव्ह लेटर. तुमचं SD कार्ड रीडर मध्ये टाकून तुमच्या PC ला कनेक्ट करा. चौथा पॉइंट आहे यूज SanDisk इनबिल्ट सोल्युशन. नेक्स्ट पॉइंट आहे फॉर्मॅट युअर SD कार्ड. पुढचा पॉइंट आहे रीइन्स्टॉल द ड्रायव्हर. तुमचं मेमरी कार्ड रीडरमध्ये इन्सर्ट करून PC ला कनेक्ट करा. गो टू कॉम्प्युटरवर क्लिक करा. त्याच्यानंतर क्लिक टू मॅनेजवर क्लिक करा. त्यानंतर डिव्हाइस मॅनेजरवर क्लिक करा. डबल क्लिक करा डिस्क डिव्हाइस ड्रायव्हरवर आणि अनइन्स्टॉलवर क्लिक करा. आता ओके करा. स्टोरेज मीडियाला डिस्कनेक्ट करून तुमचा PC रिस्टार्ट करा. आता तुमचं मेमरी कार्ड आणि लास्ट डिटेक्ट पॉइंट आहे रिकव्हरी सॉफ्टवेअर. जर आतापर्यंत सांगितलेल्या कोणत्याही प्रोसिजरनी तुमचं करप्ट झालेला SD कार्डचा डेटा तुम्हाला मिळत नसेल तर रिकव्हरी सॉफ्टवेअरच्या मदतीने तुम्ही तुमचा बॅकअप घेऊ शकता. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगितले अशा 7 उपायांबद्दल जे तुमचं मेमरी कार्ड करप्ट झाल्यानंतर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी तुम्हाला मदत करते. यापुढे कधी जरी तुमचं मेमरी कार्ड करप्ट झालं तर तुम्हाला सांगितलेल्या स्टेप्स फॉलो करा आणि तुमचं फॉर्मॅट SD कार्ड करून तुमच्या SD कार्डचा डेटा सेव्ह करा. SD कार्डवर आधारित आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्सवर कमेंट करून नक्की कळवा. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला माझ्याकडून कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल हे आम्हाला नक्की कळवा आणि सबस्क्राईब करा.